10 डिसेंबर रोजी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया अकोला जिल्हा महानगराच्या वतीने अंबरनाथ माननीय रामदासजी आठवले यांच्या झालेल्या भ्याड हल्ल्या निषेधार्थ जिल्हाधिकारी कार्यालय अकोला येथे निर्देशने करून पालकमंत्री व जिल्हाधिकारी अकोला यांना निवेदन सादर करण्यात आले. या निवेदनात माननीय नामदार रामदासजी आठवले यांना Z+ सुरक्षा मिळण्यात यावी, हल्लेखोर प्रवीण गोसावी यांची CID चौकशी करून या मागण्या मुख्य सूत्रधार शोधावा या मागण्या घेऊन निवेदन देण्यात आले. या आंदोलन निदर्शनाचे नेतृत्व रिपाई महानगर जिल्हाध्यक्ष गजानन कांबळे यांनी केले. प्रमुख उपस्थित महाराष्ट्र प्रदेश संयुक्त सचिव अशोक नागदेवे, रिपब्लिकन बहुजन विद्यार्थी परिषद जिल्हाध्यक्ष रोहित वानखडे, जिल्हा उपाध्यक्ष विनोद गोपनारायण, रिपाई महानगर उपाध्यक्ष मनोज गमे, महानगर महासचिव सिद्धार्थ गायकवाड आदी शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते, अशी माहिती अकोला येथून RN News चे प्रतिनिधी निलेश किरतकर यांनी दिली.